नमस्ते सर्वांना. नमस्ते. नमस्ते. तर आजचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. टॉपिकचा टायटल आहे की लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज. आता किती दिवसांनी सांगतोय. आज तर पूर्ण स्टोरी सांगणार आहे तुम्हाला. बघा, आज एकदम पाय अशी मांडी बिंडी पाय वरती बिरती करून तुमच्याशी एकदम पर्सनली बोलणार आहे. या डिस्कशनमध्ये ना काजलला पण काहीतरी मेमरीज रिकॉल होतील आणि मम्मीला सुद्धा काहीतरी आठवेल. तर असे तर मला खूप मेल आले, 100-150 मेल आलेत काहीतरी. मोस्टली मला मेल्स लग्नाचे आम्ही टाकला होता ना मग मी ऑक्टोबरमध्ये व्हिडिओ टाकला होता की मला लग्न करायचं, यूट्यूबवर टाकला होता 2020ला ऑक्टोबरच्या. आणि तो असे चला खूप मेल्स आले आणि मोस्टली मला काय सांगायचं माहिती आहे का, मोर दॅन हाफ मेल मला हे आईवडिलांपासून आले. म्हणजे आईवडिलांनी त्यांच्या मुलींसाठी त्यांच्या मुलींसाठी आईवडिलांनी त्यांच्या मुलींसाठी, आईवडिलांसाठी नाही, मुलींसाठी. आईवडिलांनी त्यांच्या त्यांच्या मुलींसाठी रिक्वेस्ट पाठवली. तर असे खूप मेल आले. आता इम्पॉर्टंट जी बाजूला बायको झाली त्याच्याबद्दलच बोलूया आता. काजलचा मुलींचा जाऊ दे. काजलचा मेल हा सेकंड लास्ट होता. तुम्ही विचार करू शकता की आम्ही तर मोर दॅन 100 आले. नंतर चॅटमध्ये आणि डिस्कशनमध्ये मला नाही पटलं तर आम्ही तर बघून बघून कंटाळला आणि शेवटी तो मेल बघायचाच बंद झाला. तर तुम्हाला एक्झॅक्ट डेट सुद्धा सांगतो की काजलचा मेल हा 2021 साली 2 जूनला आला. 2 जूनला फर्स्ट मेसेज आला, डिटेल आली, सर्व सांगितलं की मी बदलापूरला राहते, माझं ग्रॅज्युएशन कशात ग्रॅज्युएशन केलंय तू? SNDT कॉलेजमधून BMM मध्ये केलं आणि तिने एक साईड टीचर कोर्स सुद्धा केलेला आहे, ते सुद्धा तिने लिहिलं. तिला काय आवडतं काय नाही आवडत, तिची म्हणजे जेमिनी ना, तिने राशी सांगितली, बर्थ टाइम, बर्थ प्लेस सांगितलं, बर्थ डेट सांगितलं. ह्याच्यावरती पण मी तुम्हाला सांगतो. हे सर्व इन्फॉर्मेशन दिली पण मॅडमनी आपले फोटो नाही पाठवले. आणि आम्ही फोटो बघितल्याशिवाय तर काय बोलणारच नाही होतो. आणि ज्या दिवशी मेल केला ना त्या दिवशी मी अटॅच केलेच नव्हते फोटोज त्यासोबत. तर नंतर माझी आई रात्री मला बोलली, तू फोटो सेंड केले का तुझे? तर मी बोलली नाही, मी फोटोज नाही सेंड केले. त्यामुळे अगं मग सेंड कर, तुला बघणार कसं, ते ठरवणार कसं होकार हा की नाही, कसं बघणार ते. मग नंतर मी सकाळी ह्यांना मेल केलंय, माझे फोटोज मेल केले, 3 फोटोज दिले मी यांना. मी असं विचारलं होतं का तुला की फोटो पाठव? नाही, माझ्या आईनी मला सांगितलं की तू फोटोज म्हणजे नेक्स्ट म्हणजे 2 जूनला 2 जूनला फर्स्ट मेल आला काजलचा. 2 जूनला हा सेकंड मेल आला काजलचा विथ फोटो, डिटेल्स विथ फोटो. मग ते आम्ही आय गेस मग माझा रिप्लाय तुला कधी आला शुभांगी की रियाच्या म्हणजे ईमेल पासून तुला रिप्लाय कधी आला? 1 वीक नंतर आलेला रिप्लाय. 1 वीक नंतर. आणि ह्या एक्झॅक्ट जेव्हा मेल आला होता काजलचा तेव्हा आम्ही गावी होतो, गावाला होतो बरोबर. तुम्ही लास्ट 2021 जून महिन्याचे व्हिडिओ बघू शकता, गावचेच व्हिडिओ अपलोड केलेले असणार. गावी होतो तेव्हा मेल मी 1 आठवड्यानंतर बघितला, कारण मी पण खूप वैतागलो होतो, खूप सर्व मेल्स. तो बघतच नाही होता. मी सारखी विचारायची, बघ पप्पू अजून कोण आलंय का बघ, अजून कोण आलंय का बघ. तर मी मेल वाचला, डिटेल्स वाचले. ह्या डिटेल्समध्ये फोटो बघितले. डिटेल्समध्ये जी गोष्ट आवडली, ह्या पॉईंटमुळे लग्न झालं असं नाही, पण हा पॉईंट लग्नामध्ये आवडीचा तरी पॉईंट होताच मम्मीसाठी आणि आमच्यासाठी. म्हणजे युनिक पॉईंट बोलू शकतो. तर काजल तुझी बर्थ डेट काय आहे? 3 फेब 1996. 3 फेब 1996. जर 1996ला आपण जर साईडला ठेवलं तर 3 फेब हे तुम्हाला माहिती पाहिजे की 3 फेब मम्मी काय इम्पॉर्टंट दिवस आहे आपल्या लाईफमध्ये. 3 फेब्रुवारी पप्पूच्या पप्पांचा बर्थडे. तर काय झालं, 2 वर्ष पप्पूच्या पप्पांचा बर्थडे केला मी. आणि 3ऱ्या वर्षी आहे ना, मी म्हटलं आता काय पप्पूला रोज रोज सांगू ना, दर वर्षाला पप्पाचा बर्थडे करूया. तर ते माझ्या मनात राहून गेलं. मी म्हटलं आता पप्पाचा बर्थडे कसा करायचा. म्हणजे मी लग्न करून आल्यापासून तर त्यांचा बर्थडे पहिला घरात होतच होता आणि मी आल्यावर पण त्यांचा बर्थडे आम्ही कधी विसरत नाही होतो. तर ती कशी सवय झालेली, 3 फेब्रुवारी हे नाव आहे ना बरोबर लक्षात राहिलेलं. आणि ते गेल्यावर पण आम्ही बड्डे केलेला. पण आता म्हटलं आता पप्पूला काय बोलू, पप्पाचा बड्डे करूया, कशा अर्थाने करायचा, हे माझ्या मनात राहून गेलं. म्हटलं आता कसा बड्डे करणार, हे माझ्या डोक्यानं टेन्शन आलं होतं असं एक प्रकारचं. मग तेवढ्यात आईने पप्पूनी आहे ना सांगितलं, मम्मी या मुलीची आहे ना बर्थडे पप्पाची येते आहे. असं मी सांगितलं की मम्मी ह्या मुलीची 3 फेब आहे आणि पप्पाची पण आपली 3 फेब आहे. मी एवढी खुश झाले ना, म्हटलं
बरं झालं बाबा, म्हटलं आता पप्पाचा दरवर्षी बड्डे होईल. मी बोललो जर मुलगी आवडली तर हा तर बोलला, पण मी बोलली तुला मुलगी आवडेलच आणि ती पप्पाच्या बड्डेची आहे म्हटल्यावर ती पप्पासारखीच असणार. आणि मम्मी नेहमी म्हणायची बघ कोणती तरी मुलगी आवडेल, बघ कोणती तरी मुलगी आवडेल. मला आवडेल बोललो, टाइम लागेल बोललो, काय हे आहे का ते लवकर काय एक कधी केलं दुसरं काय तिसरं करा. आणि काजलचं तिची जन्मतारीखच नाही, पण सगळं खाणं पिणं अगदी सगळं तिचं ना पप्पूच्या पप्पासारखं. जाऊया पुढे जाऊया, थांब स्लो जाऊया. तर बर्थ डेट हे आम्हाला खूप छान वाटलं, आम्हाला दोघांना. तर मला पण खूप आवडलं की हा चल ही डेट पप्पाच्या बर्थ डेटची आहे, तर मला आवडलं. मग मी फोटोज तर तुम्हाला बघायचे की फर्स्ट 3 फोटोज म्हणजे मेलवरती काजलने कोणते फोटो पाठवले होते मला, तर तुम्हाला मी ते 3 फोटो दाखवतो, तुम्ही ते चेक करा. फोटो नंबर 1, फोटो नंबर 2 आणि फोटो नंबर 3 चेक करा. तर कसे वाटले फोटो, मुलगी आवडली की नाही? असे फोटो असले तर मुलगी का नाही आवडणार? पण इकडे आमची स्टोरी फक्त फोटोवरती सीमित नाही, पण आपण फोटोबद्दल जरा काजलला विचारूया. काजल, जो फर्स्ट फोटो आहे ज्याच्यामध्ये तू बसली आहे तो कुठचा फोटो आहे? तो माझ्या बहिणीच्या लग्नातला रिसेप्शनचा फोटो आहे. 8 तारखेला माझ्या लग्न होतं बहिणीचं, त्याच्या रिसेप्शन मधला फोटो येतो. बहिणीचं लग्न कोणत्या मंथला झालं? 8 मे, त्याच वर्षी 2021ला, गेल्या वर्षी मेला लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर जूनला महिनी स्वतःचं पाठवलं असं. मेल केलं. पिक नंबर 2 ग्रीन फोटो आहे ना, तो ग्रीन फोटो आहे, तो घरी नथ घातलेला, तो घरीच काढलाय असंच. असंच कॅज्युअली मला आवडलं की नथ घालू का, फोटो नव्हता ना माझ्याकडे नथ घालून, म्हणून मी तो फोटो काढलेला तसा. हा, पिक नंबर 3 आय गेस तो पण सेम फोटो आहे, रिसेप्शनचा फोटो आहे, तेव्हा तू घागरा घातलेलास ना. तर फोटो बद्दल तर आपण विचारलं. आता असे तुझ्याकडे किती फोटो होते, त्यातले तुम्ही हे 3 पाठवले का, असं होतं का? नथ मधले ना बरेच फोटो होते माझ्याकडे, रिसेप्शन मधले सिंगल हे 2च होते माझ्याकडे, आणि बाकी सगळे रिलेटिव्ह वगैरे सोबत होते, आणि सिंगल असं एवढे नव्हते फोटोज. हे बेस्ट फोटो पाठवले होते तुझे? बेस्ट फोटो हे पाठवलेले मी. चला, त्या निमित्ताने तुम्हाला तरी काजलचे लग्नाच्या अगोदरचे बेस्ट 3 फोटो आपल्याला बघायला मिळाले. आणि त्यानंतर आम्हाला विचारायचं आहे की तुझ्यापासून आता ही स्टोरी आमच्यापासून सांगितली मी, तुझ्या इकडे काय सीन होतं की कसं मेल टाकायचा विचार आला? नाही, तू पहिले आमचे व्हिडिओ बघायचीस का? नाही, खरं बोलू तर मी ह्यांचे व्हिडिओ नाही बघायची. चल आता मी तुला दरवेळी विचारतो. चालेल. नाही बघायची तर पहिला व्हिडिओ कधी बघितलास? लग्नानंतर म्हणजे पहिला व्हिडिओ मी ना जेव्हा आईने माझ्या सांगितलं ना की आता तू बघ जरा व्हिडिओज बघ त्यांचे, आपण मेल केलाय ना, मी तुला दाखवते. म्हणजे हे जून महिन्यात तू बघायला लागली? जून मध्येच बघायला लागली मी. चल तुझी स्टोरी सांग, म्हणजे काय होतं एक्झॅक्टली, की मेल कसा आला, कोणी पाठवला? आईने पाठवायला सांगितलं ना? ऍक्च्युली ह्यांचे व्हिडिओज ना माझी आई आधीपासून बघत होती, आणि आई आणि ह्यांचं ओमकारचं कॉर्डिनेशन खूप आवडायचं. ह्या दोघांमधली बॉन्डिंग वगैरे आईला प्रचंड आवडायची. म्हणजे एक मुलगा आईची एवढी काळजी करतो, एवढी सेवा करतो, आणि एवढ्या कमी वयात त्यांनी एवढं सगळं म्हणजे बोलतात ना रिस्पॉन्सिबिलिटी घेतलंय त्यांनी, ते सगळं आईला खूप आवडलं. आणि यांचे व्हिडिओज आई रोज बघायची. मला नव्हतं माहिती की अशी यूट्यूब चॅनल मम्मी बघते वगैरे. कधीतरी असं कानावर पडायचं, आई बोलायची अरे पप्पूनीच असं केलं, तसं झालं, असं झालं, पण मी कधी असं सिरियसली घेतलं नाही. जेव्हा यांचं रिलीज झालं लग्नासाठी, तुम्ही नाही का मागणी घातली मुलींसाठी, व्हिडिओ रिलीज केला तुम्ही, तेव्हा तो व्हिडिओ माझ्या आईने बघितलेला. तर माझ्या बहिणीचं जसं लग्न झालं ना, मग नंतर आई मला बोलली की असं असं आहे, व्हिडिओने रिलीज केलाय, तू जरा बघ एकदा वगैरे. तर मी बघितलं, मग यांचे बाकीचे व्हिडिओज पण मी बघितले, मला पण आवडलं. तर मम्मी मला बोलली आता बघ ना लग्नाचं ह्यांनी टाकलंच आहे की त्यांना मुलगी शोधतातच येते, तर आपण पण मेल करूया, बघू ना, चान्स लागला तर लागला, मला तर फॅमिली खूप आवडते वगैरे. तर मी बोलली असं आहे का? पण ना ॲक्च्युली खरं बोलू तर माझं असं काहीच नव्हतं की माझं आता लग्न करायचं आहे मला किंवा काय, असं काहीच नव्हतं प्लॅन. मग कारण की जस्ट माझ्या बहिणीचं मेला लग्न झालं होतं, परत माझं कुठे लग्न असं काही प्लॅनच नव्हता. आणि मग मी बोलले ठीक आहे, सगळं फॅमिली वगैरे चांगलं आहे, मुलगा चांगला आहे, आई चांगली आहे, करूया आपण मेल. तर म्हणून मग आईच्या इन्सिस्टमुळे मी मग मेल केला तो ह्यांना, असं झालं. अजून पण कोणाच्या मनात डाऊट आहे की हे लव्ह मॅरेज आहे का? बिलकुल लव्ह मॅरेज नाही, आम्ही दोघं ओळखायचंच नाही एकमेकांना. आणि तुम्हाला डेट पण सांगितली कोणत्या डेटला हे मेल आलेला आहे? होय.
आणि आम्ही त्यावेळी गावी होतो, मी काजलला कधीच बघितलं नव्हतं. हा आणि नंतर मग हे सर्व मेल म्हणजे जसे मी बोललो होतो की मॅक्झिमम 50% पेक्षा जास्त हे आई वडिलांपासून पॅरेंट्स पासून मेल आले आहेत. तर काजलचं पण सेम कसं होतं, आईंना आम्ही दोघं आवडायचो, मग आईने मेल केलं होतं. आधी आईला आवडलं, नंतर आता मला पण आवडतंय. अरे वा. मग आता चला 3 जूनला सेकंड मेल आलं. माझा रिप्लाय काजल तुला कधी आला होता? मेलच्या 1 दिवसानंतर आलेला, 1 आठवड्यानंतर. 1 आठवड्यानंतर आय थिंक सो. हा नंतर रिप्लाय आला. आणि ना रिप्लाय जेव्हा येत पण नव्हता ना, तेव्हा अशी धाकधूक होती ती मम्मी आणि मला, अरे रिप्लाय नाही बघितलाय काय मेल. तर मी उलट मम्मीला बोलत होती, अगं ते एवढे बिझी आहे, त्यांचा शूट वगैरे असं, कुठे तो मेल चेक करणार आहे माझा. उलट मी ना नेगेटिव्ह मध्ये घेत होती, कारण की बिलकुल एक्सपेक्टेड नव्हतं असं मोबाईलमध्ये आपण बघतोय त्यांना वगैरे, ते आपल्याशी कोऑर्डिनेट करतील हे बिलकुल मला वाटलं नव्हतं. आणि अचानक ह्यांचा एक दिवस रिप्लाय आला. आय वॉज लाईक बापरे, रिप्लाय आला मम्मी. मी एकदम म्हणजे ना, आम्ही दोघं इतके खुश झालो ना मेल बघून की काय विचारू नका. काय केलं, उड्या मारली की नाही? हा मग मी बोली आईला मेल आलं. म्हणजे मला ना असं एकदम मोठं वाटायचं, एवढे मोठे लोक असतील, म्हणजे असं युट्यूब चॅनल वगैरे चालवतात आणि आमच्या फॅमिलीमधून कोणीच या फील्डमध्ये नाही आहे. तर माझ्या दृष्टिकोनमध्ये ना हे एकदम असे मोठे माणूस, असं असेल तसं असेल असं सगळं मी विचार केलेला. आणि जेव्हा मेल प्रत्यक्ष त्यांचा बघितला ना, तर मी खूप खुश होती. असं झालं. चांगली गोष्ट. आता म्हणजे सर्व आता बेसचं सर्व सांगितलं ना, फर्स्ट वीकचं सर्व सांगितलं. नंतर आय गेस आपण चॅट केलं सर्व गोष्टी. चॅटमध्ये जे जनरली बोलणं झालं, चॅट करणं. चॅटच्या आपला फर्स्ट कॉल झाला, नंतर चॅट स्टार्ट झालेलं. पहिलं हे केलं काय? तुम्ही मला नंबर विचारलेला माझा, मग मी तुम्हाला माझा नंबर दिलेला आणि मग तुम्ही कॉल केलेला मला. आणि तो कॉल उचलायला म्हणजे हात ना थरथरत होते. म्हणजे हात थरथर होते ते. मला खूप भीती वाटत होती, मी बोलू कशी यांच्याशी, बापरे खूप भीती वाटलेली. हा मग नंतर काय नाही, मग नंतर बोललो आम्ही एकमेकांची फर्स्ट टाइम. मग चॅट कॉल असं चालूच होतं. किती महिने का झाले तरी पण? 3 महिने. 3 महिने. जोपर्यंत तुम्ही हे ना गावीच होते, मुंबईला येऊपर्यंत आमचं असंच चाललेलं, चॅट, व्हिडिओ कॉल असं चालू होतं. आणि तुम्हाला एक सांगायचं की रत्नागिरी पासून ते मुंबईला येण्याचं काजलच एक वन ऑफ द रिझन होती ना मम्मी. नाही तर आम्ही रत्नागिरीमध्ये थांबणार होतो. रत्नागिरीमध्ये थांबलो. तो वादळ आलेले बघा, तुम्हाला व्हिडिओ पण दिसला असेल ना, त्यावेळी येत होते ना. मुली बघण्याचा कार्यक्रम करायचा होता ना, म्हणून आलेले बदलापूरला. हा तर आपण आणि फर्स्ट आणि तुम्हाला एवढं सांगायचं, सर्व एवढ्या मेल्स मधून, सर्व कन्व्हर्सेशन्स मधून मी मुलींशी बोललो आहे, चॅट पण केलं आहे, कन्व्हर्सेशन पण झाले आहे, पण आवडली तर फक्त हीच. आणि हीच पहिली मुलगी होती त्यांच्या घरी आम्ही पर्सनली व्हिजिट दिलं. ह्याच्या अगोदर दिलं पण त्याच्यानंतर आपण बघितलं, फोटो बघितले, आपल्याला पसंत आली. राहिलं कोण? ताई. हा ते तर म्हणजे ते 1 आठवड्याचीच गोष्ट. जेव्हा मेल आल्यानंतर 1 आठवडा झाला ना, तेव्हा असं नाही की आम्ही दोघांनी बघितलं. मला वाटलं थोडंसं मी ताईला नाही सांगितलं होतं. ताईला मुलगी सांगणं म्हणजे मला आवडली. तुम्हाला समजतं मी काय केलं, कारण एवढे सर्व मेल प्रत्येकाचे मी जर ताईला सांगत बसलो तर नाही चालणार. इकडे मम्मीला सांगणं गरजेचं होतं, कारण मम्मीच्या माझ्या बाजूलाच असायची, हे बघ मम्मी फोटो बघ, हे बघ. पण ताईला सांगणं आणि ताईचं ओपिनियन घेणं म्हणजे इकडे झालं की मला मोर दॅन 50% ही मुलगी आवडलेली आहे. अनलेस अँड अंटिल आपण बघत नाही तिला, कारण मी अजून कोणालाच बघितलं नव्हतं. फक्त चॅट आणि कॉलनी पण नाही समजत, तरी मला काजलच्या कन्व्हर्सेशनमध्ये आवडलं. हिला मी जे पॉईंट्स विचारलं, टॉप 3 पॉईंट्स मी बोललो, असंच तू जर मला ऑब्झर्व केलं आहे, तू माझे व्हिडिओ बघितले, तर माझे 3 रिक्वायरमेंट्स काय असतील काजल? आई प्रायोरिटी आहे फर्स्ट. सर्वात पहिली प्रायोरिटी. मी नाही सांगितलं, मी काहीच हिंट पण नाही दिली, पण मी तिच्यापासूनच विचारलं. मला विचारलं की तू मला बोल, तू मला आता एवढं म्हणजे तू किती ओळखतेस मला पण कळेल. तर ह्यांनी काय विचारलं मला की माझ्यामधले 3 टॉप रिक्वायरमेंट्स बोल, माझे काय रिक्वायरमेंट्स, माझे एका वाईफ पासून काय रिक्वायरमेंट्स आहेत. तर फर्स्ट आई प्रायोरिटी आहे. आईला मी सोडणार नाही, कधीही काही झालं तर. म्हणजे लग्नानंतर नाही का असं होतं, टचवूड असं कोणाच्या लाईफमध्ये होऊ नये, पण असं होतं, तर ते मी स्वीकारणार नाही कधी, घरवीर सोडणं वगैरे. थर्ड होतं की फॅमिली, काय बोलले थर्ड काय होतं, मी फॅमिली पर्सन आहे. थर्ड होतं की हे फॅमिली पर्सन आहे, तर तुला ऍक्सेप्ट करावं लागेल ती गोष्ट.
हा म्हणजे राहायचं तर आपण सर्वांनी एकत्रच Family राहायचं, सोबतच फॅमिली असं. सोबत राहायचं. हा. आणि माझ्यापेक्षा अजून पण एक सेकंड रिक्वायरमेंट अशी होती की माझ्यापेक्षा जास्त तू माझ्या आईला बघ. आईला हा ही माझी सर्वात मेन इम्पॉर्टंट रिक्वायरमेंट जे स्वतः तिने सांगितली, माझ्या एकही पॉईंट न सांगता. तर मला चांगलं वाटलं की बाबा ही मुलगी पण म्हणजे समजदार आहे. त्यांचे 3 रिक्वायरमेंट बोलून टाकलं. कसं माहितीये, फर्स्ट कॉल मध्ये नाही दिले तुला आता. फर्स्ट कॉल मध्ये आपल्या नाही फर्स्ट कॉल झालेला हा, मग आपला जर एक- माहितीये ना, नाही, जर- 1 तासाचा माहितीये तुम्हाला, तेव्हा तुम्ही मला विचारलेला जर हा फर्स्ट कॉल झाला असेल तर ह्याच्या अगोदर चॅट खूप झालेत, तर आपण डायरेक्ट फोन कॉल नाही केलेला आहे काजल. नाही, हे आपण लक्षात फर्स्ट कॉलच केलाय direct. नाही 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 नाही, मला आठवतंय फर्स्ट कॉल असं होतं. आम्ही पण जरा विसरतो, पण माझ्या हिशोबाने आम्ही कधी पण फर्स्ट कॉल नाही करणार. आम्ही कधी पण चॅट कन्व्हर्सेशनने गेलो, नंतर काजल मी तुला चॅटमध्ये विचारलं असेल की आपण उद्या कॉलवर बोलूया, असं असं झालेलं बरोबर. आहे. मी कधीच कोणत्या मुलीला, मी एक फोनवर तुम्हाला सांगतो, बोलायचं आहे. कधीच कोणत्या मुलीला मी कॉल मी नंबर तुला बोलली नाही का तू पप्पू फोन बिन केलास का, फोनवर तिच्याशी बोलला हा तर का, मी बोललो नाही. म्हणजे ती बोलते काय, हसते काय, असं तुला गुंगी तर नाही ना. हा पण वाक्य झाला तर मी राईट बोलतोय. मी राईट हे केलेलं आहे की पहिले कन्व्हर्सेशन झाले चॅटवरती, व्हॉट्सअपवरती अजून फोटो एक्सचेंज झाले, बरोबर, माझे तुझे सर्व. तुमचे झालेले. हा कारण मी पण नाही शेअर केले होते ना माझे डिटेल्स, मी माझे डिटेल्स शेअर केले, फोटो शेअर केले. आणि थोड्या वीक नंतर किंवा दिवसानंतर आमचा कॉल कन्व्हर्सेशन झाला. आणि ह्याच फर्स्ट कॉल कन्व्हर्सेशनमध्ये मी हा क्वेश्चन टाकला होता की काजल तुला माझे काय रिक्वायरमेंट्स माहिती आहेत का, माझी काय अपेक्षा आहेत ते. तर तिने ते सांगितलं होतं. तर मी तिला विचारलं की तुझे काय अपेक्षा आहेत, तर तिने जे डिस्कस केलं ते एकदम जनरल होते आणि ऑलमोस्ट नो अपेक्षा होते, जनरल होते. तिच्या कन्व्हर्सेशनमधून मला हे समजलं की ते फॅमिली पर्सन होती. तिला कुकिंग येते का, ते बोलली बेसिक मला कुकिंग येते. मला तुला जेवणामध्ये काय आवडतं, ती बोलली मला बेसिक आवडतं. तिच्या लाईफस्टाईलबद्दल विचारलं. हां तर हे सर्व विचारलं, मला खूप आवडलं. बाकी मी तुला अजून का वेगळी चौकशी केली का तुझ्याबद्दल? नाही, चौकशी केली तर फक्त तुझ्याबद्दल केली. तू काय करते, तू कशी तुला काय आवडतं आणि डेली रुटीन काय तुझं, डेली पहिलं काय रुटीन काय. विचारलेलं. हा डेली रुटीन. आणि त्यात ना एक्सरसाइज वगैरे काही इन्क्लुडेड नव्हतं, असं प्रॉपर डाईट वगैरे पण इन्क्लुडेड नव्हतं. तर मी यांना बोलली पण असं काही नाही आहे स्पेसिफिक, एक नॉर्मल रुटीन जसं असतं ना तसंच आहे माझं. तर या गोष्टी मला आवडल्या. आणि ह्या कन्व्हर्सेशन नंतर अजून थोडे काय कॉल कन्व्हर्सेशन झाले. आणि ह्या कॉल कन्व्हर्सेशन नंतर मी बोललो मम्मी की मला असं वाटतं की ताईला जरा ह्या मुलीबद्दल बोललं पाहिजे. कारण जर ताईला सांगणार, ताई म्हणजे आता मी मला स्मार्ट नाही म्हणत, पण ताई बोलतात ना आम्ही मेंटली डिसिप्लिन्ड असे खूप म्हणजे चांगले क्वालिटीज आहेत आमच्यात, तशी ताईमध्ये खूप आहेत. तरी मी ताईला बोललो की ताई बघ अशी अशी मुलगी आहे. ताई बोलते फोटो दाखव, कोण आहे ती मुलगी, असे म्हणजे रागवून नाही पण एकदम चांगल्या प्रकारे विचारले. नाही काली नाही असं तिने काहीच नाही विचारलं. हे जोक आहे, नाहीतर असे ऑब्लिगेशन्स पडतील. आम्ही काहीच बोलतात ना एक कलर बेसिसवर नाही सिलेक्ट केले. नंतर आम्ही ताईला दाखवलं, ताई हे फोटोज आहेत, हे मुलीचे डिटेल्स जे तिने मला शेअर केले ते मी तुला शेअर करतो आहे. आय गेस काजलच ही फर्स्ट मुलगी असेल ज्याला ताईला मी जे शेअर केलं असेल. बरोबर ना. ह्याच्या अगोदर कोणत्याच मुलीचे डिटेल्स मी शेअर नाही केले ताईला. नाही सांगितले. तर ताईने बघितले, ताईने डिटेल्स विचारले. आणि तुम्हाला एक सांगायचं, ही जर खूप मोठं होईल पण तुम्हाला ॲक्च्युअल स्टोरी मला आमची माहिती पडेल. ह्या मॅडमनी तिच्या काय रॉंग सेंड केलं मॅडमनी, AM आणि PM मध्ये. हा ते टायमिंग नाही सांगत आम्ही तुम्हाला, पण पत्रिकामध्ये जो हिचा बर्थ टायमिंग आहे, जो हिचा ऍक्च्युअल बर्थ टायमिंग आहे तो AM आहे ना, तर मॅडमनी बायोडेटामध्ये PM टाकला होता. ठीक आहे. तरी पण आम्ही काहीच विचार नाही केला होता की आम्हाला हे बघायचं आहे ते बघायचं आहे. पण डिटेल मॅच केली तर एकदम लो पॉईंट्स आले होते, म्हणजे मॅचिंग पॉईंट्स आले होते काहीतरी 20. पण आपण आहे ना पॉइंट बिन काय ते बघितलंच नाही. हा, बघितलं आपल्याला मुलगी तर पसंत आली, बघितलं आपण. मुलगी पसंत आली, आता आपण बघायला जाऊया. हा ताईला दिलं, ताईला सांगितलं, ताईला पण आवडली. ताईला बोलली तुला आवडली का, तुम्ही कन्व्हर्सेशन केलं का. मी बोललो जेवढं मला समजायचं होतं तेवढं समजलं. आता नेक्स्ट 50% हे आपल्याला बघून आणि प्रत्यक्ष बघून भेटून. तर असं नाही की फक्त मला तिला बघायचं, तिला पण मला बघायचं होतं. युट्यूबमध्ये पाठी कसं दिसतं आणि रिअल कसं असतं हे प्रत्येकाला माहिती असतं किंवा नाही माहिती असतं. बरोबर. माझ्या फॅमिलीला पण ह्यांची फॅमिलीला समोरासमोर भेटायचं होतं, म्हणजे तेव्हा आपल्याला प्रत्यक्ष कळेल ना कसा स्वभाव आहे वगैरे असं. तर थोड्या महिन्यानंतर आम्ही मुंबईला आलो. मुंबईला यायचं कारण पण काजलच होती. इकडे दिल नाचते पूर्ण इकडे. हां तर काजलच रिझन होती. आम्ही मुंबईला आलो, 2-3 दिवस थांबलो. त्यानंतर आम्ही बदलापूरला गेलो.
तुम्हाला तो व्हिडिओ बघितलाच असेल, मुलगी बघायचा कार्यक्रम, ज्याच्यात मी मम्मी गेलो कॅब करून काजलच्या घरी फर्स्ट डे. तो फर्स्ट व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. का लईला आपण भांडतोय ना, तिला वाटतं आपण भांडतोय काय. हा काय हा. बिलू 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 बिलू. चला तर कुठे होतो. हां, तर काय सांगितलं मी, काजलच्या घरी गेलो. हां, ताई मी आणि मम्मी काजलच्या घरी गेलो. फर्स्टच होता तेव्हा भेटलो. तर मला एक असं विचारायचं आहे, जरा स्वतःबद्दल तारीफ ऐकायची आता सवय झालेली आहे. तर जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम, तुम्हाला एक सांगतो, काजलच्या घरी मी तेच वस्तू नेले जे काजलला आवडत होते. त्याच्यात तुम्ही विचार करू शकता, कच्चा पनीर पण होता, खारीचे पाकिट पण होतं, गुलाबजामुनचे डब्बे असतात ना रेडीमेड, ते सुद्धा होतं, कॅन. 2 डबे नेले होते. ते बोललो तू खा, बोललो 1 डझन केळी सुद्धा केळी, कारण या मॅडमला केळी खायची लय सवय आहे. खूप आवडतात. आता परवा पण तिने ती मिनी केळी होते, इलायची केळी, पण तिथे 4 खाल्ले त्यांनी. तर ते 4 म्हणजे आम्ही असा कधी विचार नाही केला की अरे हे काय असे कोण नेतं, हे गोष्टी कोण नेतं. मी बोललो असं नाही. मला कॉलवर विचारलेलं ना, तू काय खातेस, तुला काय आवडतं खायला, तर मी माझं सांगितलं असं मला आवडतं. आणि ते सर्व मी लक्षात ठेवलं आणि ते सर्व गोष्टी मी घेऊन गेलो काजलसाठी फर्स्ट साठी. आणि तेच सगळे गोष्टी पप्पूचे पप्पा खायचे. केळी, गुलाबजामुन, हे सर्व गोड. आणि त्याच्यामध्ये अजून एक तिला आवडतं शिरा. हो, ते पण पप्पांना शिरा आवडायचा. शिरा तर मला पण खूप आवडतो, तुम्हाला माहितीच असेल. तर असे खूप सर्व गोष्टी घडले जे आपल्याला आवडत गेले सर्व गोष्टी. आणि अशी एकही गोष्ट नव्हती जी आम्हाला आवडली नाही. तुम्हाला एक सांगू की एवढे सर्व मेल्समध्ये का रिजेक्शन झाले, कारण मी बोलत होते की जर 1-2 गोष्टी जर नाही आवडणारी असतील ना, तेच प्रॉब्लेम देतील लाईफमध्ये पुढे जाऊन. तर मी वेट करत राहिलो आणि एक चांगली मुलगी मला भेटलीच. तर घरी गेलो, 3 जण घरी गेलो, कॅबमधून गेलो, उतरलो, वरती गेलो, दरवाजा उघडला. त्यानंतर दरवाजानंतर फर्स्ट मी एंट्री केली होती, तुझ्या मम्मीने दरवाजा अविनाश जिजू, तुझे जिजू अविनाश ते होते तिकडे, आणि मम्मी होती, पूजा काजलची बहीण पूजा होती, आणि आई होत्या. ठीक आहे. तर दरवाजा मम्मी आणि अविनाश तिकडे होते 2 जण, त्यांनी उघडले दोघांनी दरवाजा, आणि मी एंट्री केली फर्स्ट, पिशव्या सर्व घेऊन. तेव्हा तू कुठे होतीस आणि काय करत होतीस? खरं सिरियसली मी सांगू, मी फक्त त्या दोघांनाच बघितलं, बाकी घरी कोण आहे, घरी काय आहे, कुठे आहे ते मी काहीच बघितलं नाही. मी फक्त एकदम नॉर्मली बघतो ना, आपण सर्व ऑब्झर्व करायला जात, पण मी त्यांना बघितलं, खाली बघितलं आणि आतमध्ये फक्त एंट्री केली. आता आपण खरं काय ते काजलच्या तोंडातून ऐकूया. काजल, तू काय करत होतीस तेव्हा? मी फर्निचरच्या इथेच उभी होती, बाहेरच. हा काय? बाहेरच उभी होती मी. डोर माझ्या आईने आणि अविनाश जिजूनी उघडलेला, मी तर बाहेरच उभी होती, म्हणजे बघत होती मी काय कसं. आणि पण मला जेव्हा आले ना, तर मला भीती वाटत होती ना, बापरे, बघू की नको बघू. आणि वाट बघत होती, का माहितीये का, जी साडी नेसत होती ना, त्याची मिराच येत नव्हत्या माहितीये तुम्हाला. एवढं घाबरलेलो ना आम्ही सगळे म्हणजे असं ना, एकदा सगळं फर्स्ट टाइम माझ्या पण लाईफमध्ये होत होतं आणि ह्यांच्या पण. तर ऍक्च्युली असं सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण जरा फंबल होतो, घाबरतो ना, तर तसं सेम सीन आमच्या घरी झालेला. तर ते ऑरेंज साडीमध्ये तुम्हाला ऑब्झर्व करत होतीस का? कारण मी खरं सांगू, मी आतमध्ये गेलो तरी काजलला बघितलं नाही, कारण त्यांचे फॅमिली मेंबर्स पुढे होते. ही कुठेतरी उभी होती का साईडला? मी बाहेरच उभी होती, फर्निचरच्या तिकडे जरा, म्हणजे आतच उभी होती. ठीक आहे. मग मी आलो, मम्मी आली, ताई आणि मम्मी तिकडे बसली, मी चेअरवरती बसलो, है ना? बरोबर. नंतर पाणी वगैरे दिलं ह्यांना, म्हणून तसं हळूहळू आमचं स्टार्ट झालं एकमेकांशी बोलायचं. तर तू बोलायचं स्टार्ट झालं, हळूहळू ते जास्तच झालं. मग काय झालं नाही, पूजा आणि अविनाश बघतच राहिले, आणि मी आणि ताई. हो ना. आणि काहीतरी गंमत पण झाली ना. पहिल्यांदाच भेटतोय आपण असं, म्हणून आहे ना, तुम्ही खुर्चीवर जवळ बसलात आणि काय बाय बघत होतात ते काय माहिती. मोबाईलवर बघत होतात तुम्ही. फोटोज वगैरे आपण, फोटो बघत होतात वाटतं, माहित नाही, पण आपण फोटोज काहीतरी बघत होतो. आणि ना आम्ही असं एकमेकांशी वागत होतो, किंवा असं आमचं होतं ना की बरेच म्हणजे आधीपासून ओळखतोय ना. म्हणजे असं नाही की आम्ही दोघं अननोन नव्हतो, कारण आम्ही 2-3 मंथ्स असं बोलत होतो. तर काजलच्या घरचा नक्षा कसा आहे ते काजलने मला सर्व सांगितलं होतं. तर कुठे काय आहे, कुठे रूम आहे, कुठे किचन आहे, ते मला सर्व सांगितलं होतं. मी जसं एंट्री केलं, मी सर्व ऑब्झर्व रिकॉल केलं की मला सर्व आठवलं. काजलचे बिहेवियर, काजलचं बोलणं मला माहिती होतं. फक्त आम्ही कधी फेस टू फेस बघितलं नव्हतं आणि फेस टू फेस कधी बोललो नव्हतं, पण आमचा व्हिडिओ कॉल व्हायचा,
है ना थोड्या हो, वर video call व्हायचा. 1 महिन्यानंतर आम्ही व्हिडिओ कॉल स्टार्ट केले होते दोघांचे. हो. तर व्हिडिओ कॉलमध्ये पण आम्ही बघायचो आणि घर पण तिने व्हिडिओ कॉलमध्ये दाखवला होता मला. हो. तर गेलो, मग डिस्कस केलं, आवडलं सर्वांना. मी तर माझा फोकस होता की फॅमिलीशी बोलायचं, जे फॅमिली विचारेल फॅमिलीचे कन्व्हर्सेशनमध्ये पार्ट घेणं हेच माझं लक्ष होतं. आणि आम्ही सर्व ते बोललो, सर्वांना डिस्कशन आवडलं, सर्वांना मी सुद्धा आवडलं, काजलच्या बहिणीला सुद्धा मी आवडलो की हा बाबा काजलचा होणारा नवरा कसा असेल. हा म्हणजे जसं आम्ही विचार केलेला ना तसाच होतं सेम. हां, तर ते सर्व गोष्टी झाले आणि फायनली तुम्हाला आता दिसतं फोटो की सुद्धा काढले तुम्ही, DSLR आणलेला घरी. मी कॅमेरा नेलेलं, व्हिडिओ सुद्धा काढलेलं सर्व, आणि आम्ही फोटो केलं, फोटोशूट केलं. हो. आणि फोटोशूट करतानाच तुम्ही एकदम चिकटला होता, तेव्हा पूजा सारखी बघत होती होते ह्यांचं चाललंय काय, हे पहिल्यांदाच भेटतात आहेत आणि असं वाटतंय की ह्यांचं 3-4 वर्षापासून ह्यांचं लव्ह मॅरेज चाललंय. बघा जर फर्स्ट आम्ही ना दिवशी एकदम एकमेकांसोबत खूप कम्फर्टेबल झालेलो म्हणजे. हा, एका भेटीतच. हा, तर बघा फर्स्ट दिवशी जर पूजा हिच्या बहिणीलाच वाटू शकतं की तुम्ही म्हणजे तुम्हाला एक दुसऱ्यानं ओळखताय का, पहिलं तुम्हाला लव्ह मॅरेज आहे का, म्हणजे असं वाटतं. तर तुम्हाला नाही वाटणार. हो हा, बरोबर. तर असं झालं होतं. तर परत मी सांगतो काय लव्ह मॅरेज नव्हतं, अरेंज मॅरेज आहे हे. एवढी स्टोरी सांगून पण हा, तर नंतर घरी गेलो, आवडलं, सर्व झालं. नंतर एक रिच्युअल केलं. हा रिच्युअल केलं फर्स्ट दिवशी की हा म्हणजे ताईनी झालं वगैरे ताईनी केलं असं. आपल्याला आवडतं ना, मग साडी देऊन आपण ते हे करतो. हा, Fix. हळद कुंकू ते सर्व लावलं व्हिडिओ मध्ये आम्ही ताईंनी मला. दाखवलेलं आहे. हा, तुम्ही पण तू बघितलं. घाबरली होती ना, ताई पसंत करेल काय ना पसंत हा, करेल. मला म्हणजे मी आईंशी ह्यांच्याशी बोलून झालेलं, मी ह्यांना रोज बघायची पण व्हिडिओ कॉल मध्ये वगैरे, पण ताईशी असं समोरासमोर भेटणं वगैरे बोलणं सगळं फर्स्ट टाइम होतं माझ्यासाठी. तर मला भीती वाटत होती, कशी मोठी बहीण कसं म्हणजे असं असतं ना, जरा धाक असतो घरी मोठी बहिणीचा वगैरे, असं सगळं मला वाटलेलं. पण जेव्हा मी ताईला भेटली ना, एकदम शांत. ताईला बोललीच नाही. हा, ताई काहीच जास्त बोलली नाही, एकदम शांत, एकदम नॉर्मल होती ताई असं. तर कन्व्हर्सेशन झालं, सर्व चांगलं झालं. आणि आम्ही माझ्या बहिणीला जास्त तर ताई आवडली होती माहितीये का. हा. ती काय बोलली होती, तर ताईसारखी मुलगी या हा. घरी अशी राहू शकते, चांगली नीट नेटकी. हा. तर ते माझ्या बहिणीला पण तिकडे एकदम चांगलं चांगलं ठेवतील, नीट ठेवतील नेटकं असं. ठेवतील आणि एकदम व्यवस्थित ठेवतील. हा, ताईला बघून ऍक्च्युली माझ्या बहिणीने होकार दिला, हम्म. असं होतं ऍक्च्युली. तर काजलला तर मी आवडलोच होतो आणि मला पण ती आवडली, म्हणून तर आम्ही फर्स्ट टाइम भेटलो. आणि भेटलो ते पण फर्स्ट टाइम असंच भेटलो, कधी बाहेर कधी नाही भेटलो नाही, ह्याच्यानंतर. direct आणि घरीच ह्याच्यानंतर पण कधी आम्ही प्रायव्हेटली बाहेर नाही भेटलो. नाही, जे काय एकदा झालं पण नाही ते भेटलो. जे काय झालं ते रिच्युअलच्या प्रमाणे झालं सर्व. मग आपलं येणं जाणं चालू झालं. फॅमिली सोबतच झालं. जेव्हा पण जायचं होतं ते मम्मी सोबतच मी जायचो तिकडे, आणि काजलच्या घरी तर ती काजलची मम्मी तुम्ही तर असायची. व्हिडिओ बघतच आणि सर्व व्हिडिओ आम्ही दाखवलेच होते. असं पण नाही की कधी असं पर्सनल गेलं व्हिडिओ शूट नाही केला, सर्व गोष्टीचे व्हिडिओ शूट केले होते आणि सर्व आम्ही दाखवले होते. तर असं झालं लग्न. असं झालं लग्न आणि माझ्या मनासारखी म्हणजे शॉपिंग पण झाली, माझं फिरणं पण झालं सगळं. आणि तुझ्या मनासारखी तुला सून पण भेटली. सून पण भेटली. मला पण माझ्या जेवढे बोलतात ना, मला जशी मुलगी हवी होती तशीच मला मुलगी भेटली. म्हणजे आम्हाला जशी पाहिजे होती तशीच. एकदम तशीच. हम्म. तर स्टोरी तर तुम्हाला स्टोरी नाही, रिअल इन्सिडेंट, रिअल लाईफ इन्सिडेंट आहे, रिअल लाईफ स्टोरी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, अजून काय मिस केलं आपण सांगण्यामध्ये काही? नाही, बाकीचे तर सगळे रोज तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील. हां, फक्त तुम्हाला ही स्टोरी नाही. अजून तुम्हाला एक जाता जाता एक सांगतो की ह्या सर्व गोष्टीमध्ये ना एक असा वेळ झाला की काजलला गळा जरा असा खसखस वाटलेला. हा, तर मी तिला ओरडलो, तू का अशी तेलकट बिलकट खाते किंवा तू काय अशी करतेस. मी ना ऍक्च्युली फूडी खूप आहे, तर तुम्हाला पण माहितीच आहे, आणि मला आवडतं प्रचंड खाण्यामध्ये एक नंबर. हा, तर तेव्हा कसं म्हणजे झालेलं, जरा तब्येत खराब झालेली माझी. तर मी तेव्हा काजलला बोललो की लयच खचखच होते आणि रात्रीची पण वेळ आहे, तर तू आता काय डॉक्टरला दाखवू नाही शकत. मी बोललो एक काम कर, कच्चा कांदा खा. आणि काजलला विचारला तिला कांदा आवडतो का खायला. मी बोलली नाही, मला नाही आवडत खायला. मी कधी मला माहिती बोलला का, तू ती कचकच करते, हा. तर मी म्हटलं बापूला तिला कांदा खायला सांग कच्चा. आणि मी कच्चा कांदा ना कधीच खाल्ला नाही. इव्हन मी चिकन सोबत पण नाही घेत जनरली खायला, कधीच घेत नाही. असं कोण खाणार ना कच्चा कांदा, मला तर होत नाही बाबा. तर तू त्या दिवशी हा, मी त्या दिवशी खाल्ला. का माहितीये, म्हणजे ह्यांचं ना असं सगळ्या गोष्टी मी इतकी फॉलो करायची ना. हा का कच्चा कांदा, मी जरा आधी इन्सिस्ट केलं, नको जरा वेगळा काय उपाय असेल तर बोला, तेव्हा नाही कच्चा कांदा खा, खरंच बरं वाटेल. आणि मम्मी हे काय बोलले आणि माहितीये मला, तू व्हिडिओ कॉल कर आणि कच्चा कांदा खा.
म्हणजे जोपर्यंत तो खातेस तोपर्यंत व्हिडिओ कॉल ऑन असायला पाहिजे. आय वॉज लाईक बाप रे. मला ठीक आहे चालेल. मग मी कांदा आणला. रात्रीचं किती बरेच लेट झालेला ना रात्रीचा. हा खूप लेट झालेला. आणि मी कांदा खाते आणि सगळं नाकातून डोळ्यातून सगळं पाणी गंगा जमुना वाहत होतं. मी बोलली काय करायला लागतंय मला हे सगळं, बाप रे. हा तर तो शॉर्ट मी तुम्हाला दाखवतो बघा. कांदा व्हिडिओ सुद्धा खाताना आहे बघा व्हिडिओ तुम्ही. काढला होता तिने, तो व्हिडिओ दाखवतो. पुरा पण कांदा नंतर ना काढला. नंतर ना 20 अर्धा तासानंतर ना माझा घसा खरंच क्लिअर झालेला. आणि अर्ली मॉर्निंग नेक्स्ट मॉर्निंगला पण तुला असं खचखच नाही वाटलं ना? हा नाही बिलकुल नाही वाटलं. पण ना तो वास ना माझ्या तोंडात 2 दिवस राहिलेला. कांद्याचा किती पण ब्रश केलेला. मला मी यायला बोललो अरे काय तुम्हाला खायला दिलंय, कसं झालं माझ्या तोंडात ना तो स्मेल राहतो ना, कसं तरी होत आहे. काय नाही होईल, नीट होईल काय नाही असं. तर अजून काय मिस केलं असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आय गेस तर आम्ही सर्व सांगितलंय. फोन पण आलेला आहे. इकडे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. टाटा. बाय बाय.